नमस्कार, मी तेजश्री तनपुरे. आपलं स्वागत आहे तेजश्री तनपुरे या चॅनलमध्ये. मी आज तुम्हाला मुलांना फोनिक साऊंड्स कसे शिकवायचे आणि तेही सोप्या पद्धतीने ते सांगणार आहे. आता फोनिक साऊंड्स म्हणजे काय? तर फोनिक्स म्हणजे अक्षर उच्चारता होणारा जो साऊंड असतो आणि तो जेव्हा मुलांना ओळखता येतो तेव्हा मुलांना रीडिंग करणं सोपं जातं. आता आपण मुलांना जेव्हा रीड करायला सांगतो, पाठांतर करायला सांगतो किंवा आपण जेव्हा म्हणून दाखवतो त्यांना, तेव्हा मुलांच्या लक्षात नाही राहत. पण जेव्हा आपण मुलांच्या एवढं होऊन खेळत खेळत जेव्हा आपण त्यांना शिकवतो तेव्हा त्यांना इंटरेस्टही येतो आणि ते मुलांच्या पाठांतरही होतं. तर आज मी तुम्हाला त्याच पद्धतीने फोनिक साऊंड्स मुलांना कसे शिकवायचे हे सांगणार आहे. आता मी फोनिक साऊंड्स तुम्हाला विथ ॲक्शन सांगणार आहे. तर त्या प्रत्येक ॲक्शन मागे आपल्या रोजच्या आयुष्यातील काही गोष्टी, मुलांच्या आयुष्यातील काही गमती जमती लपलेल्या आहेत. पण त्या मी तुम्हाला आत्ता नाही सांगणार आहे, त्या मी तुम्हाला माझ्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आत्ता आपण फक्त फोनिक साऊंड्स बघणार आहोत. तर चला मग बघूयात. ए सेज आ आ आ, ए सेज आ आ आ, बी सेज ब, बी सेज ब, सी सेज क क क क क, सी says k k k k k, D says d d d d d, D says d d d d d, E says eh, E says eh, F says f, F says f, G says g g g g g, G says g g g g g, H says h, H says h, I says e, I says e, J says j j j j j, J says j j j j j, K says k k k k k, K says k k k k k, L says L, L says L, M says M says N says N says O says a a a a, O says a a a a, P says p, P says p, Q says qu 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 qu, Q says qu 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 qu, R says r, R says r, S says S says s, T says t t t t, T says t t t t, U says a, U says a, V says v, V says v, W says v v, W says v v, X says x x, X says x x, Y says y, Y says y, Z says z z z z z, Z says z z z z z. तर या पद्धतीने मुलांना तुम्ही फोनिक शिकवून बघा. नक्कीच मुलांच्या लगेच लक्षात राहील आणि मुलं लवकर शिकतील. तर आपलं चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पुढचा व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. थँक्यू.